दमले का? हे कपडे कोण आहे? कोण झोपत इथे? आवा दम द्या. संगीत उभा राय, उभा राय, उभा राय. जागेवर उभा करा. बसला बघा गुन्ह्या. हा, गुन्ह्याला कळतंय मी बोललेलं. बघायचं का तुम्हाला? जागेवर उभा राय म्हणलं की गुन्ह्या खाली बसला. तुम्हाला कळतच नाही. दाखवायसाठी जवळ जाते ना मी. राजा हे बघा, गुन्ह्याला तरी कळतं. उभा राय म्हणलं की राहिला का नाही गुन्ह्या? गुन्ह्या उभा राय म्हणलं की बघ गपची बसला का नाही खाली ते? हा, उठू नको, बसू दे तुम्हाला 2 मिनिटं. बरं जा गुन्हा खालून एकदा ये वरी. जा उडवा, जा. ये लय ताण आलीत ना तुला? नग नग म्हणायला लागलाय ते. नग म्हणायला लय ताणला काय की तुम्ही ताणला? काय नाही. कोण? मी घोळ घाली नाही. उलट मी बैलाचं मया करते माहिती का? मी उभा राहा म्हणलं की तुम्ही उभा राहतच नाहीत. मालकीनीचा आवाज लय मनावर धरतो माहिती का देवा? ये रे बाबा गुन्हा, ये महागारी. बसू नको आता. गुन्हा गुन्हाच आहे तो गुन्हा. भाकरी खाल्ले का नाही? नाश्ता कायच केला? लयच तुम्ही वडापावावर दणका लावलाय हो. लयच वडापावावर दणका लाव. तुम्ही चालत राजा. थांब ना तू तरी. थांब रे राजा. सरळ कुठे उभा करायचंय? आता ह्यांना खाली तोंड करून वरी तोंड म्हणला तर त्यांना खाली तोंड करून उभा करायचं म्हणायला होय. अहो राहू द्या ना 5 मिनिटं उभा. राजा थांब रे, जाऊ नको. हे बैल माझ्या ऐकत नाही. तर सोन्या गुन्ह्यात माझ्या ऐकत येतं.